करून ठेवलं तर ते चांगलं राहतं, नाहीतर मग लगेच किडे पडतात. भरपूर प्रमाणामध्ये मग आपल्याला काही फळ मिळतं. आणि सर्व मिक्स करणार. खराब होतात रोपांची, खूप हालत खराब होत्या गरमीमुळे. बघा कसा चेंज आहे, पिवळ्या पिवळ्या रंग आहे ना, तर त्याचा होत चाललेला आहे. चूल पेटली, पाणी आता आपलं ठेवलं आहे तापत, आणि त्याच्यासोबत हे लाकडं पण गरम होऊन जातील. वातावरण खूप छान आहे आज. आणि सकाळी सकाळी कुणालच्या बाबांनी बघा कामं करायला घेतलेत. आज ते खत पाणी करणार आहेत वेलींना. सगळ्या झाडांना करायचं आहे. ही करून झालीत ना पुढची. आता वाजलेत सकाळचे, मला वाटतं 6:45 वाजलेत काहीतरी. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज इतकं बरं वाटतं ना सकाळी उठल्यावरती. काल ना जाम आम्ही थकलो होतो दोघं पण, कुणालच्या बाबा पण आणि मी पण. म्हणजे खूप बरीचशी कामं होती घरातली. आता सगळंच काय तुमच्याशी शेअर करता येत नाही. मुख्य काम होतं ह्या टाक्या साफ करणं. म्हणजे तुम्हाला बघा मागे दाखवलं होतं पाणी ना, ते गढूळ आलेलं. इतकं बापरे घाण झालं होतं ना सर्व. म्हणजे जी भांडी भरून ठेवली होती ना ते सर्व, हा चिक्कल बापरे त्या टाक्यांमध्ये. आणि काल जवळजवळ 2-2.5 तास साफ करायला गेला होता त्या टाक्या. आणि मग ही पुढची टाकी आहे ती पण साफ करून झाले, ते वरचं पण. आणि मग त्यात सगळं स्वच्छ पाणी ना भरून ठेवलं, पावसाचं पाणी भरून ठेवलं. अजून पण पाणी की नाही गढूळच येते, त्याच्यामुळे ते पाणी आता भरता येणारच नाही आपल्याला. सध्या फक्त पावसाच्या पाण्यावर सर्व चाललेलं आहे. आणि प्यायच्या पाण्याची पण जरा खूप गडबड झालेली आहे. एक 5-6 दिवस झाले ते पण जरा प्रॉब्लेमच चालू आहे. आणि आत्ता ते झरीचं पाणी बघा आलं ना आपल्या आड्यामध्ये, तेच मला वाटतं प्यावं लागणार आहे. आणि खूप अडचण होते पिण्याच्या पाण्याची पण. म्हणजे पावसाळ्यामध्ये पाण्याची अडचण झालेली आहे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आपल्याला एका ताईंची कमेंट होती की पावसाचं पाणी तुम्ही कशा पद्धतीने वापरता. मला वाटतं कदाचित काही जणांना माहीतही असेल आणि काही जणांना माहिती पण नसेल. कारण बऱ्याच मला कमेंट आल्या की पावसाचं पाणी तुम्ही वापरा पिण्यासाठी. पिण्यासाठी पावसाचं पाणी नाही वापरू शकत, कारण पावसाचं पाणी आपण जमा करून ठेवलं ना तर 2 ते 3 दिवसांनी त्यानं किडे पडतात. म्हणजे सूर्यप्रकाशाचा संपर्क आला ना, म्हणजे जरा पण उजेड लागला ना त्या पाण्याला की ते पाणी की नाही लगेच खराब होऊन जातं. आपण जर का रोजच्या रोज वापरलं ना तर ते पाणी चालून जातं. पण तुम्ही जर का स्टोअर करून ठेवलात ना, ते व्यवस्थित ते पॅक करून ठेवलात तर ते चांगलं राहतं, नाहीतर मग लगेच किडे पडतात 2-3 दिवसांनी. तर आता कसं आम्ही टाक्यांमध्ये भरलेलं आहे आणि त्यात काय काय टाकलं ना ते तुम्हाला मी दाखवते नंतरला थोड्या वेळाने. चला आता हे थोडंसं जरा पाऊस थांबला आहे तोपर्यंत म्हटलं जरा खत पाणी करायचं आहे आपल्या झाडांना भाजीपाल्याच्या, तर म्हटलं करून घेऊया. आणि 2 दिवसांना पाऊस पण भरपूर पडला, त्याच्यामुळे काय करायला मिळालं नाही. आणि रान तर काय बाबा काय विचारूच नका, ते इतकं साफ करते ना आपलं चालूच आहे ते. आणि हे दोन्ही बछडे बघा उठलेले आहेत, वाघे आणि शौर्य. हे बघा आत्ता आले बाहेर, चांगले एकदम गाढ झोपेत होते. आणि रात्री झोपतात ना बापरे अगदी चिपकून. मला असं पाय पण आपण बाजूला करू शकत नाही, असे दोघंजण 2 साईडला झोपलेले असतात. त्यांचं असतं व्यवस्थित सगळं अंथरून घातलं तरी पण ते सोडून आपल्या बाजूला येणार. हे बघा आता दोघंजण आलेत, तुम्हाला मी दाखवते. शेरू शी नाही खायची. झाली सकाळ झाली बाळा, झाली का? आणि तो बघा एक सुसू करतोय वाघ्या. अगदी गाढ झोपत होते म्हणून त्यांना पण मी पण उठवले नाही. मग म्हटलं झोपू दे, झोपलेत तर. बघा ह्याला आता सुसू आली. चला कामं करायचेत. आपण काय तोडलेलं नाही. तर पुढचं देठ तोड ना तर जरासा. काही बघ ना फुटल्या बघ ना, 1 2 3 त्या चापूनच फुटल्यात बघ. नाही पण ते आता इतकी भरपूर वाढले ना, आता पुढचं तोड म्हणजे अजून वर आली की होती जास्त. असं नाही होत अजून. एवढ्या काय फुटल्या आहेत सगळ्या, 5-7 ठिकाणी फुटल्या. पण ते अजून येणार मग आणि भरपूर काकड्या लागणार. मग वर आल्या ना, इथे वर आला ना, म्हणजे वर गेला ना की तोडायच्या वर. आता हे वेलींच्या बाबतीत तुम्हाला एक सांगते. आता हे जे पुढचं हे असतं ना, हे तोडायचं थोडंशा प्रमाणामध्ये, म्हणजे अजून मग ना आपल्या झाडांना
वेलीनं रोपानं ना फांद्या वगैरे फुटतात आणि मग भरपूर प्रमाणामध्ये मग आपल्याला काही फळ मिळतं. मग त्या फूट तोडल्यात हे असं ना दुधीच्या तोडल्या तोडू नको ती. थोडासा हा बघा एवढा भाग तोडून द्यायचा. ही पण ह्याची काकडीचीच आहे. हा मला अजून ना ओळखता येत नाही बरोबर. कुणालच्या बाबांना असं व्यवस्थित माहिती पडतं आता. आणि झाले हां रोपं बघा किती छान आता वाढत चाललेत. त्या भेंड्यांना पण भेंडी काय आले असेल तर बापरे ते जून झाली वाटतं भेंडी बघ. ती काढली का तुमचं लक्ष आहे? किती आहेत? तिथे एक हाय बघ तयार झालाय, तिथे 2 आहेत, तिथे आहेत 2-3 आहेत. ती भोपळ्याची वेळ आहे ना ती पण जराशी खोडून काढ पूर्ण पण वाढले भरपूर. कुठली? भोपळ्याची वेळ आहे ना ती. येऊ दे पुढे, ही वाढणार असेल तर पसरणार असेल. चला जरासं बघूया आता खत पाणीचं काय काय चाललंय ते. तर इकडे ह्या साईडला बघा आता आम्ही ना काम करतो ना तर गुपचूप बघा त्या तो दरवाजा दिसतो तुम्हाला. हां तिकडनं ते बाहेर पडून तिकडे रानात जायची तयारी म्हणजे दोघंजणं. आता दम दिला तेव्हा ते दोघंजणं बाहेर आलेले आहेत. खूप चॅप्टर झालेत. शेरू काय रे चला घरात. पाऊस पडणार आहे, तुम्ही पण आता घरात. हां आणि पाऊस बघा किती भरलाय, जोरात भरणार आहे. पाऊस असा नाही पडत आहे, आज सरसरवाला पाऊस पडतो. म्हणजे थोडा येऊन जाऊन सरी पडतात, जोरात सर येते आणि जाते. मग आता खताचं कसं करायचं मग? करूया ते काम करायचं आज. एक काम करा ते घेऊन आहे ना आतमध्ये मिक्स करून ठेव मग नंतर पाऊस थांबला का पटकन करूया मग. चला मग आता जोरात सर पडणार आहे. मी चालली घरात. घरात तर थोडंसं हां पाऊस येऊन जाऊन आहे पण मस्त झालं हो वातावरण बघा किती छान दिसतंय ते असं भरले. आणि असं या सुंदर वातावरणामध्ये आमचं सुंदर घर बघा किती छान दिसतं. सगळीकडे बालजागा कशा लावून ठेवल्यात पाण्यासाठी. पण बरंचसं पाणी आपलं भरून झालेलं आहे, आता थोडंसंच राहिलेलं आहे. हां झालं सगळं जमा करून ठेवलं आहे. तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळाने. चले वाग्या चल बादलं काम करू दे बाबाला. चल शेरू कुठे गेला? शेरू चला या ये जर पाऊस आला. आत्ता पावसाची सर आली ना पटापट सगळे धावत घरी जाणार मग थांबणार नाही कोण. मग बाई अशी यांची ना मस्ती चालू झालेली आहे वाघ्याची आणि शेरूची जी नेहमी असते. आणि पाऊस पण चालू झालाय बघा जोरदार मस्त पाऊस. सकाळी असलं वातावरण असेल ना दिवस एकदम आनंदात जातो. खूप छान वाटतं मग. हे बघा आता एक खतासाठी घेतलेलं आहे शेण आहे ते. आणि ही बघा ही राख. आता ही राख कशी कमी आहे अजून आहे बाहेर ते घेणार आणि सर्व मिक्स करणार. शेण झाड आहे ना. कुठल्या झाडानं घालायचं आहे? वांग्याच्या आहे ना. वांग्याला शी घाण खायची नाही. सुरुवात झाली दोघांची. काठी घेऊ. हां हे बघा दोघं जण असे बसलेले आहेत. हां काठी घेऊ का दोघांना? बारीक कर शेरू शेण घट्ट आहे. नाही वांग्याच्या रोपानं करायचे ना. वांग्याला जर जास्त वाटलं तर दुसरं झाड टाकतं. होईल तेवढं करून स्टेप बाय स्टेप करतो थोडा रोज कारण एकदम काय होत नाही सर्व ह्यांना. वेलीनं ते अशी करून झालंय त्याला पण ते शेणखत आणि हेच घातलं होतं आणि तुम्हाला दाखवलं होतं ते. वेली सगळ्यांना महिन्याने 15 दिवसांनी महिन्याने असं घालायचं असतं कारण रोज घातलं काय चालत नाही. सगळ्यात जास्त भाजीपाला चांगला कधी होतो तर थंडीमध्ये एकदम मस्त. उन्हाळ्यामध्ये अजिबात होत नाही. एकदा पाऊस चांगला सुरू झाला चांगला होतो. पाऊस म्हणजे संपायला आला ना पाऊस जाऊन येऊन राहिला ती भाजीपाल्याला सगळ्यात सुरुवात होते. चांगली होतात रोपं सगळीच. आणि पाणी पण जास्त झालं का कुसतात ना सर्व. अति पाणी झाल्यावर पण ते खराब होतात. मग काही भाज्या तर खराब होतात काही राहतात पण चांगल्या प्रकारे होते. नंतर आता अजून पण बऱ्याच अशा गोष्टी आहेत म्हणजे वस्तू आहेत जे कुणालच्या बाबांना टाकतात झाडांना. मग ते कधी टाकतात ना जाऊन ते मलाच माहीत पडत नाही. त्यांना म्हटलं जरा दाखवा मला पण आणि सगळ्यांना आपल्याला दाखवता येईल आणि त्यांना पण माहिती पडेल ना. म्हणजे थांब शेरू. हा बघा शेरू आता धडपडतोय. म्हणजे काय झाडाबिडांची कोणाकोणाला बघा आवड असते ना म्हणजे घरगुती सगळं आहे. का मुंग्यांसाठी वगैरे आपण काय टाकतो. आता झाड म्हटलं का मुंग्या वगैरे बघा असतात मग ते आपले झाड रोपं वगैरे खातात त्याच्यासाठी पण आपण टाकू शकतो घरगुती आहे. ही बघा आपली वांग्याची रोपं पूर्ण कटिंग केली होती. काही नाही ठेवलेलं एकही पान ठेवलेलं नाही. आता त्याला पानं बघा फुटलेले आहेत आणि फुलं पण
यायला ना सुरुवात झालेली आहे. हे बघा दिसतंय तुम्हाला बारीक बारीक इथे बघा. इथे आता कशी घाण आहे, इकडं दुसरी जंगली आहे. आता हे सगळं रान आहे ना साफ करायला ना भरपूर बघा वाढलंय. थोडं थोडं तण यायला लागलं त्याला. इथे काही नाही का आता पावसातून काढायला पाहिजे. ते भरपूर येतं ना तण, काय करायचं सांग. आता हे आपण शेण आणि राख ह्याचं खत देऊया, म्हणजे आपल्याला भरपूर वांगी भेटतील नंतरला. आज फक्त वांग्याचंच खत पाणी करायचं आहे. त्याचं कुणालचे बाबा करून घेतील फटाफट. कटिंग केलं म्हणून बरं झालं ना. पण कटिंग केले जातं त्याला वाढ होईल नव्याने, त्याला आता हे भेटेल ताकद ना. खराब होतात ना पावसात. आता पावसाच्या आधी काढून टाकली. आता ही काही रोपं खराब झाली आपली, ती काढून टाकायची. गरमीमध्ये खराब होतात रोपांची, खूप हालत खराब होत्या गरमीमुळे. तुम्ही कितीही काही करा, पाणी जरी टाकलं ना भरपूर तरी पण खूप त्रास होतो. जसं आपल्याला त्रास होतो ना तसं झाडांचं असतं गरमीमुळे. आणि गरमीमध्ये कधी गरमी कधी जास्त गरमी असते कधी नसते, त्याच्यामुळे ते वाट लागते. एक सामान्य ऋतू नाही भेटत ना त्यांना. चला आता ह्यांना खत पाणी करू दे, तोपर्यंत मी की नाही माझं घरातलं काम करून घेते. वाढ इथे बघा कुणालची देवपूजा चालू आहे. आणि भाग्या शेरू बघा, हे बघा ह्यांची इथे मस्ती चालू आहे दोघांची. नाश्ता वगैरे आता करून झालेला आहे. आणि मी आता ह्या दोघांसाठी नाश्ता करते, म्हणजे कुणालच्या बाबांसाठी आणि कुणालसाठी. ह्यांना असं बांधून ठेवले कारण जाम मस्ती करत होते, सारखे ना बाहेर पळत होते. हे बघा अजून पण त्यांचं चालू आहे. पोट भरलेलंच नाही ना, खूप त्यांना एनर्जी येते. चला त्यांना करू दे मस्ती. आज मी कुणालच्या आवडीचा नाश्ता करते, तुम्हाला मी दाखवते. तर ही बघा, ही आहे मॅकरोनी, जी कुणालला खूप आवडते. आता बरेच दिवस झाले ना बनवलेली नाही आहे ना, त्याला बनवते. जसं कांदा लसूण टाकलं आहे, थोडीशी शिमला मिरची टाकलेली आहे. त्यात आता घरातले मसाले टाकायचे, तिखट हळद वगैरे, आणि मस्त अशी मसाला मॅकरोनी आपली तयार होणार. त्याला पटकन करून घेते, कारण त्याला मग क्लासला जायचं नाही तर उशीर होईल. बघा झटपट आपली मसाला मॅकरोनी तयार झालेली आहे. इन्स्टंट एकदम टेस्टी असते. मला पण खूप आवडते खायला. चला आता ह्याला देते पहिला नाश्ता, नंतर त्याला उशीर होईल. तर माझा की नाही आज किचनमध्येच बराच वेळ गेला आहे. ताईंनो हे बघा आता दूध ठेवले गरम करत, आणि कुणालचा नाश्ता बघा मगाशी बनवून झाला. आता पुन्हा कुणालच्या बाबांना हा वेगळा नाश्ता केला आहे, कारण त्यांना ते काय म्हणतात मॅकरोनी आवडत नाही. तर ह्या शेवया केल्यात, आणि शेवयांचा वास भाग्या आणि शेरू यांच्या नाकात गेल्यामुळे मगातपासनं हैराण करतायत. बाहेर पाऊस पण बघा चालू आहे बारीक बारीक. तर मैत्रिणीनं आत्ताच बघा देवपूजा वगैरे केली मी. सकाळी पण एकदा करून झाली, कुणालने केली होती, आणि आत्ता पुन्हा मी केलेली. समोर तुम्हाला बघा बॉटल दिसते देवाच्या पुढ्यामध्ये काचेची, बघा लक्ष टाका. तो एक प्रयोग केलेला आहे कुणालच्या बाबांनी, तो तुम्हाला दाखवायची ना खूप अशी इच्छा होते मला. खरं म्हटलं तर 1.5-2 महिन्यानंतर मी दाखवणार होती, पण नाही म्हटलं हा प्रयोग आहे ना त्यांचा सक्सेस झालेला आहे. तर तुम्हाला ना पटकन दाखवते मी. तर हे बघा, हे 2 बछडे आपले मस्ती करून करून आता झोपलेले आहेत. आणि ही बघा आपली बॉटल. आता माझ्याकडे कशी लांबडी बॉटल नव्हती, त्याच्यामुळे मग ही आपली आहे ना बॉटल तीच घेतली मग मी. आणि ह्यात आहे ना पाणी टाकलं आहे, आणि आता काय ते तुम्हाला मी नंतरला करून दाखवे ना कसं केलं ते. आणि चाफ्याची फुलं ह्याच्यामध्ये अशी ठेवलेली आहेत, म्हणजे ह्याचं ना एक छान असा सुगंध पण बघा येतो, आणि ते पाणीनं तयार होतं चाफ्याचं. आता एक 5-6 दिवस झाले त्यांनी केलं आहे, आणि त्यांचा प्रयोग की नाही यशस्वी झालेला आहे, म्हणून तुमच्याशी शेअर करते मी. पण पुढच्या वेळेस जेव्हा भरपूर आपल्याकडे चाफ्याची फुलं येतील ना तेव्हा पुन्हा आम्ही करणार आहोत, आणि त्यावेळेस तुम्हाला मी दाखवीन हे कशा पद्धतीने केलं आहे ते, आणि काय काय त्यात टाकलं ते. बघा किती छान मस्त वाटतं का. रंग बघा कसा चेंज आहे, पिवळ्या पिवळ्या रंग आहे ना तर त्याचा होत चाललेला आहे. त्याच्यावरून समजून जायचं की आपला हा प्रयोग आहे ना यशस्वी झालेला आहे. बघू आता बॉटल आहे ना बघते मी, लांबडी बघा बॉटल असते ना ते आता बघते कुठे मिळते का, आणि मग करू आपण. उडालं सगळं. तर बघा मी आता वर चढले आहे, तुम्हाला मी टाकी दाखवते. तर ही बघा आपली टाकी कशी स्वच्छ झालेली आहे. तळ बघा तुम्ही, आणि त्याच्या आतमध्ये टाकलं आहे कडुनिंबाची पानं,
आणि हे बघा, हे औषध आहे आपल्याकडे पाण्यात टाकायचं, हे टाकलेलं आहे. पण अशा पद्धतीने हे आपलं पावसाचं पाणी बघा स्टोअर केलेलं आहे. हे आपलं कडुनिंबाचं झाड ह्याच्या बाजूलाच आहे ना सगळं. देऊ काय पाणी तुला? हां, आता पुन्हा जे भरलेलं पाणी आहे ना, आम्ही आता पुन्हा टाकतोय टाकीमध्ये. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.